अँटीइमेटिक मध्ये तुमचे काही सेट्रॉन मॉलिक्युल्स आहेत. म्हणजे अँटीइमेटिक मध्ये तुम्ही अँटीहिस्टामिनिक वापरता, तुमच्या काय त्याला म्हणतात सेट्रॉन रिलेटेड मॉलिक्युल वापरतात. क्वेश्चन विचारलेले आहेत का? जर तू बघितलं असेल तर क्वेश्चन खूप काही विचारलेले नाहीये. इफ यू वॉन्ट टू लुक ॲट अँटीइमेटिक्स, मग ते इमेसिसचं रिझन काय आहे की इमेसिस हे फिलिंग किंवा नॉशिएटिंग फिलिंग हे कशामुळे येऊ शकते. सो वी आर लुकिंग फर्स्ट ॲट द कंपाऊंड्स which are responsible for emesis. Okay, मग त्या इमेसिस मध्ये अगदी ऍसिडिटीमुळे सुद्धा इमेसिस होऊ शकतं. तर इन दॅट केस अँटासिड मॉलिक्युल्स विल बी युज्ड. Okay, then emesis can be because of the allergic reactions and say again acidity. In allergic reaction also since histamine release is increased, acidity escalates. So we can use their antacids, we can use their histamine antagonist. Proton pump inhibitors are not generally preferred for such kind of thing, कारण proton pump inhibitors ला action व्हायला वेळ लागते. Then there can be local acting drugs, cholinergic blocking compounds, म्हणजे जे आपण ऍसिड सिक्रेशन कशामुळे होत आहे आणि इमेटिक ऍक्शन कशामुळे, इमेसिस कशामुळे होत आहे, त्यानुसार आपण हे मॉलिक्युल्स निवडू शकतो. आणि जर त्याच्या पुढे एक्झॅक्ट इमेसिस म्हणायचं बघायचं असेल तर इमेसिस द रिझन दॅट इज CTZ इज स्टिम्युलेटेड. ओके, म्हणजे इमेसिस हे खूप वेगवेगळ्या कारणांमुळे होऊ शकतं. अगदी तुमच्या मोशन सिकनेस इज ऑल्सो कॉजेस इमेसिस. ओके, मग मोशन सिकनेस जर इमेसिस कॉज करत असेल तर मग त्याला आपण अँटीहिस्टामिनिक वापरणार आहोत. इफ इट इज the trigger of chemorreceptor trigger zone, मग तो ट्रिगर कुठल्याही पद्धतीने होऊ शकतो. तो तुमच्या प्रेशर चेंजमुळे होऊ शकतं. जेव्हा विमानामध्ये खाली वरती होतं तेव्हा सुद्धा इमेसिस होतं. प्रेशर चेंजमुळे होऊ शकतं, मोशन सिकनेसमुळे होऊ शकतं, किंवा प्रेझेन्स ऑफ ड्रग्स मुळे होऊ शकतं. से फॉर एक्झाम्पल the compounds which anti-cancer, many of the anti-cancer compounds they have emetic activity. Emesis is the adverse effect of that. So we will be using the anti-emetics for that. मग ते anti-emetics जर आपण बघितले तर कुठले आहेत तर they are antihistaminic in nature and these antihistaminic in nature, anticholinergic in nature. ओके, मग आता अँटीहिस्टामिनिक जर आपण बघितले तर अँटीहिस्टामिनिक मधले आपण जे फिनोथायाझिन रिलेटेड मॉलिक्युल वापरतो, म्हणजे तुमचे मेक्लिझिन, बुक्लिझिन, हायड्रॉक्सिझिन ह्याच्याशी रिलेटेड मॉलिक्युल म्हणजे पिप्राझिन रिलेटेड मॉलिक्युल वापरतो. नंतर आपण त्याच्यामध्ये अँटीकोलिनर्जिक मध्ये स्कोपोलामिन हा मॉलिक्युल वापरतो. ओके, सो दीज आर द डिफरंट कंपाऊंड्स विच वी आर युझिंग फॉर कंट्रोल ऑफ इमेसिस. मग आता हा कंट्रोल जो आहे तर तो आपण म्हणजे गॅस्ट्रिक कंट्रोल ठेवू शकतो की गॅस्ट्रिक मोटिलिटी कमी करायची. व्हॉमिटिंग म्हणजे CTZचं कंट्रोल करू शकतो. बोवेल मुवमेंटला आपण कमी करू शकतो. बोवेल मुवमेंट लाईक से when there is a too much of peristaltic movement in the small intestine, it affects the stomach also. So and we can control the formation and excretion of bile also. Okay, so these are different ways to कंट्रोल इमेसिस. मग ह्याच्यासाठी कुठले कुठले हॉर्मोन्स रिस्पॉन्सिबल आहेत तर ते बघूया. आधी हॉर्मोन्स रिस्पॉन्सिबल आहेत गॅस्ट्रिन. ओके, गॅस्ट्रिन which stimulates. Acetylcholine, it again stimulates. Let's say it stimulates the GIT activity. Histamine, okay, then it is a local hormone but again stimulatory. Prostaglandin, especially prostaglandin E2 and prostaglandin I2, these are local hormones. Okay, whereas these hormones decrease acid secretion. मग आपण याच्याशी रिलेटेड जे काही मॉलिक्युल्स आहेत ते इथे वापरू शकतो. मग आता त्याच्यामध्ये आपण काय म्हणूया, टू इनहिबिट ऍसिड सिक्रेशन. तर अँटासिडचं तुम्हाला माहित आहे, अँटासिडचं परत बोलायची गरज नाही. The antacids you can have two different kinds. One will be related to which decreases the acid content, okay, by neutralizing the acid. So that will be magnesium hydroxide, magnesium trisilicate, aluminum hydroxide,
You can have sodium bicarbonate, पण sodium bicarbonate आपण जास्त वापरत नाही, म्हणजे क्लिनिकली जास्त वापरत नाही बिकॉज ऑफ द लॉंग टर्म ट्रीटमेंटला आपण ते वापरू शकणार नाही. सिस्टमिक अल्कलोसिस होऊ शकतं. इट ऑल्सो कॉजेस बेल्चिंग, म्हणजे खूप ढेकर येतात. So these are other things, and then along with these compounds, like say cymethicone or alginates. Cymethicone or alginates, these are the polymers. Alginate is a carbohydrate polymer. Cymethicone is a silicone polymer. When we have gelusil MPS, so what this MPS stands for? Okay, so these two molecules are these polymers. They form a these compounds increase viscosity and adherence to mucosal layer of esophagus, and therefore forms a protective barrier. So along with this aluminum hydroxide and other antacids, these molecules are used. Okay. Now then you can have other compounds, H2 blockers we already know, prazole molecules we already know. Then we have bismuth molecules also. Bismuth molecules, like say, especially if the acidity is because of the Helicobacter pylori. Okay, जेव्हा आपण म्हणतो ulceration, one of the cause is presence of Helicobacter pylori microorganism in stomach. This microorganism can survive in highly acidic condition also. त्याच्यामुळे तो स्टमक मध्ये तो किल होत नाही आणि तो तिथे राहतो आणि ह्याच्या इन्फेक्शन मुळे परत acidity वाढते. So we can bismuth compounds, bismuth chelating agents, okay, bismuth subgallate can be used for treatment of ulceration where the cause is Helicobacter pylori. Okay, then we have different treatment of Helicobacter pylori करता आपण antibacterial molecules सुद्धा वापरणार आहोत. Okay, so it's not that only bismuth subgallate which will protect esophageal layer from acid. So to kill Helicobacter pylori, we will use the compounds such as metronidazole, clarithromycin, amoxicillin. These molecules will be used. Okay, so apart from bismuth subgallate, we have another molecule called as sucralfate. Okay, sucralfate is a again polymer. It's a glycoprotein. Okay, it's a carbohydrate on which proteins are also or amino acids are also present. So this sucralfate molecule, it is a highly when it put into water or put into GI tract, it swells, it forms a viscous paste or viscous solution is formed, and this viscous solution say forms a protective layering which stays for about 3 hours, which will be formed within 3 hours after the ingestion of sucralfate. So we can use sucralfate also. Okay, then we can have misoprostol, which is a prostaglandin analog, which increases formation of mucus. Then especially for then vomiting of any nature, आता हे तर आपला एक काही वेळेस आपण बघतो की ब्रेन डेड झालाय असं म्हणतो. ब्रेन डेड झाला तरी मेडुला काम करत असतो. मेडुला काम करत असल्यामुळे तुमचे बाकीचे जे सिस्टम्स आहेत एक्सेप्ट सीएनएस, बाकीच्या सगळ्या सिस्टम तुमच्या व्यवस्थित चालू राहतात. So CTZ lies in chemoreceptor trigger zone. This is the area, vomiting center we may call. It lies in medulla, and CTZ is sensitive to many chemical stimuli. Okay, काही वेळेस फक्त काही घाणेरडा वास आला तरी vomiting होऊ शकतं. So it is sensitive to stimuli, and many of the drugs act on CTZ also. Okay, so the reason that why CTZ, even the chemical stimuli such as including the very minute amount of chemicals coming from smell जेव्हा येतो तेव्हा chemicals आलेले असतात, पण
क्वांटिटी खूप खूप कमी आहे. एवढ्या कमी क्वांटिटीमध्ये सुद्धा CTZ ट्रिगर होऊ शकतो. रिझन इज CTZच्या आजूबाजूचं जे ब्लड ब्रेन बॅरियर आहे ते थोडं परमिएबल आहे. त्याच्यामुळे आणि ते परमिएबल याच्यासाठी आहे की काही अनवॉन्टेड गोष्टी जर येत असतील तर ते बॉडीतला बाहेर टाकण्याकरता बॉडीची प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम म्हणजे इमेसिस ही प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम आहे, ती कामाला लागायला हवी. So you may this CTZ is important in controlling or in inducing emesis. Apart from these molecules, apart from the exogenous molecules, some of the endogenous molecules may be related to emesis. For example, some of the opioid receptors involvement, enkephalins, it might be there in emesis. Substance P, which acts on the neurokinin receptors and say cannabinoids. These are also these receptors. So apart from CTZs, we can say that opioid receptors, neurokinin receptors, and cannabinoid receptors are also involved in the emesis. Okay, so when you say that anti-emetic drugs, then you will have here the receptor antagonists act. Okay, what the receptor antagonists act? Hello. Receptor antagonists at H1. Okay, for example, commonly used compound is cyclizine. जरी आपण भरपूर म्हटलं मेक्लिझिन, बुक्लिझिन, हायड्रॉक्सिझिन, the clinically most commonly used is cyclizine. Then muscarinic antagonist. Okay, muscarinic antagonist मध्ये तुमचा मॉलिक्यूल आहे हायोसिन अँड स्कोपोलामिन. तुम्ही स्कोपोलामिनचं बघितलं असेल, मोशन सिकनेस मध्ये स्कोपोलामिनचे पॅचेस पण मिळतात, ते कानाच्या मागे लावायचे असतात. सो दॅट विल रिलीज विथ ट्रान्सडर्मल ड्रग डिलिव्हरी स्कोपोलामिन हा release केला जाईल. So you have there the compounds muscarinic antagonist, hyoscine and scopolamine. Then I said that I asked you that look at the cetron molecules. Cetron molecules are 5-HT3 receptor antagonist. Cetron molecules are 5-HT3 serotonin receptor of kind 3, 5-HT3 receptor antagonist. Then we have cannabinoids. Okay, cannabinoids, for example, nabilone, cannabinoid molecule, cannabinoid receptor agonist can also be used. Here it is agonist. Okay, first we have seen all antagonists. One antagonist is remaining. D2 receptor antagonist, metoclopramide. Metoclopramide is D2 receptor antagonist. Okay, then we have neurokinin antagonist. So neurokinin antagonist is aprepitant. Okay, so that molecule, the new molecule, which is neurokinin receptor antagonist. Okay, so these are the compounds. मग आता आपण सायक्लिझिन म्हटलं आहे, सायक्लिझिन बरोबर अजून दुसरे कुठले मॉलिक्युल्स आहेत का जे अँटीमेटिक म्हणून मोस्टली प्रिस्क्राइब केले जातात? सो इट विल बी सिनारिझिन ऑल्सो. देन सो दीज आर H1 ब्लॉकर्स. मग प्रोमिथाझिन जे फिनोथायाझिन मध्ये आहे. ओके, हायोसिन, स्कोपोलामिन जे मस्कार्निक रिसेप्टर अँटागोनिस्ट आहेत, दोज आर मोस्टली यूज फॉर मोशन सिकनेस. आता मोशन सिकनेस आणि फक्त नॉशिएटिंग हे थोडंसं दोन वेगवेगळ्या गोष्टींकरता वेगवेगळे मॉलिक्युल्स वापरले जाऊ शकतात. ओके, से फॉर एक्झाम्पल फिनोथायाझिन, प्रोक्लोरपेराझिन, दिस इज यूज फॉर व्हॉमिटिंग कॉज्ड बाय ब्लड मध्ये कॉम्पोनंट चेंजेस, एस्पेशली युरिक ऍसिड क्वांटिटी किंवा युरिया क्वांटिटी जर ब्लड मध्ये वाढलेली असेल आणि युरिया क्वांटिटी मे इन्क्रीज इन कंडिशन सच एज रिनल फेल्युअर. सो तर युरिया क्वांटिटी वाढलेली असेल तर त्यावेळेस फिनोथायाझिन, रेडिएशन थेरपी असेल कॅन्सरची किंवा व्हायरल इफेक्ट्स असतील, गॅस्ट्रो म्हणजे व्हायरल इफेक्ट्स जे असतील, जे GI ट्रॅक्ट वरती असतील, मग त्यासाठी फिनोथायाझिन, प्रोक्लोरपेराझिन वापरतात. सिव्हिअर मोशन सिकनेस आणि मॉर्निंग सिकनेस, नॉट मोशन सिकनेस, morning sickness in pregnancy. So for that phenothiazine is used. Okay, similarly the metoclopramide, which is a D2 receptor antagonist. आता phenothiazine तुमचे दोन्ही phenothiazine ची ऍक्टिव्हिटी H1 रिसेप्टर वरती पण आहे आणि D2 रिसेप्टर वरती पण आहे. आता D2 रिसेप्टर वरची आपण जेव्हा अँटीहिस्टामिनिक म्हणून जेव्हा वापरतो तेव्हा D2 रिसेप्टरची असली तरी काही फरक पडत नाही. त्याच्यामुळे
अँटी इमेटिक ऍक्शन तिकडेही मिळते. सो हा बोला. Metoclopramide therefore is a metoclopramide therefore is used. Then we have cetron molecules. Okay, मग cetron molecule पोस्ट ऑपरेटिव्ह म्हणजे सर्जरी झाल्यानंतर बऱ्याच वेळेस अनेस्थेटिकचा इफेक्ट किंवा बाकीच्या कंपाऊंडचा इफेक्ट हा वॉमिटिंग म्हणून दिसतो. मग किंवा तुमचे अँटी कॅन्सर कंपाऊंड. सो 5-HT3 रिसेप्टर अँटागोनिस्ट आपण ओंडानसेट्रॉन तिथे वापरतो. सिमिलरली कॅनाबिनॉइड्स, नॅबिलोन, कॅनाबिनॉइड आपण माहिती आहे की कॅनाबिनॉल किंवा तुमचे कुठल्या आता now these cannabinoids, these are which compounds? Are they alkaloids? Are they some other molecules? Okay, so these are the hallucinogens obtained from which plant? That can be questioned from pharmacognosy. So you can have the cannabinoids, nabilone, which is used for treatment of emesis caused by caused by anti-cancer molecules. Then we have, you may many times you may have seen one compound called as dromperidone. You see this chart. इथे ह्या चार्ट मध्ये आपण जे आतापर्यंत जे हे केलं म्हणजे आता थोडक्यात आपल्याला अभ्यास करायचा आहे. इथे केमिस्ट्री घेत नाहीये. So stimulus can be anything. It can be pain, repulsive sites, smell, emotional factors, motions, anything. Okay. Stimulus can be motion sickness. Stimulus can be endogenous toxins, for example, excessive quantity of urea. Endogenous can be, like say, the drug and then metabolites. Okay, and it can be the stimuli from pharynx and stomach. So stimuli from pharynx and stomach that can be related to the acidity. Okay, so you have the emesis can be because of any of emesis can be because of any of these things: pain, repulsive sight, smell, sickness, toxins, drugs, or due to acidity or stomach effects. So why this, where this stimuli gives the input? Stimuli gives the input, very first stimuli give the input to the sensory apparent and CNS pathway. Okay, now the CNS pathway, various CNS pathways which will be controlling the GI tract, to those pathways stimulation is given. Motion sickness stimulus is given to labyrinth. Okay, now this, from this, the every sickness, every you can, I made a statement that every emetic or every anti-emetic cannot be used for the same purpose. The reason is this. You see, for example, input by pain, sight, smell, taste, etc. that is given to CNS, and that goes to the higher center. That means it goes to the cortex. And from that cortex, it goes to the vomiting center. Okay, now vomiting center and CTZ, many times these two words are used interchangeably, but these are very closely placed area in medulla. So we have here higher centers, and then higher centers stimulates vomiting center, whereas the motion sickness, the center stimulated is CTZ, and then CTZ in turn stimulates vomiting center. So ultimately the authority lies with the vomiting center, but who gives the information? That information is given by the cortex, that is higher centers, via different senses. Then it can be motion senses, that is motion is, or say our balance is maintained by labyrinth in ear. So that stimulates CTZ, and then CTZ ultimately gives the message to vomiting center. Then the presence of different chemicals in blood. Okay, now this presence of different chemicals in blood, it gives message to CTZ, and then CTZ to vomiting center. Okay, now say, and then visceral organs like say present in stomach, intestine, anything. But we know that intestine मध्ये the stimulation झालं तर वरती येत नाही. We are interested till up to जेजुनम पर्यंत आपल्याला इंटरेस्ट आहे, कारण जेजुनम मध्ये आलेला गोष्ट परत स्टमक मध्ये येऊन इसोफेगल, ज्याला आपण रिफ्लक्स ऍक्शन म्हणतो, ती होऊन content from jejunum content can come into stomach, and then from stomach it can be emetic action.
So what we have here, that why this is happening, because in the viscera, in the GI tract, we have the receptors called as 5-HT3 receptors, probably 5-HT3 receptor. In stomach, we already know we have H2 receptor, we have muscarinic receptors, we have receptors for gastrin. Okay, so we have the receptors for prostaglandin. So these first three receptors increase acid secretion. The last receptor doesn't affect the acid secretion, but it increases mucus secretion. मग आता ह्या सगळ्या फिगर कडे बघून आपल्याला जर अँटीइमेटिक कंपाऊंड्स पाहिजे असेल तर मग कुठे कुठे आपण करू शकू, तर ते जिथे इनपुट देतो आहे, जिथे इमेसिसचा मेसेज मिळतो आहे, तो मेसेज कुठे कुठे मिळतो आहे, तर तो मिळतो आहे वेस्टिब्युलर न्यूक्लियाय. कानामध्ये जे असलेले आहेत वेस्टिब्युल. ओके, कानामधले कुठली नर्व आहे, वेगल नर्व आहे, vestibular nerve and trigeminal nerve. So when vestibular nerve maintains the balance, so that vestibular nerve मध्ये कुठल्या रिसेप्टर्स आहेत, तर vestibular nerve मध्ये हिस्टामिन आणि मस्कारिनिक रिसेप्टर्स आहेत जे इन्क्रीज करतात, जे स्टिम्युलेट करतात CTZ ला, which in turn stimulate vomiting center. So we have histaminic and muscarinic receptor. So we will be using antagonist for histamine and muscarinic receptors. Okay, म्हणजे मग हायोसिन, स्कोपोलामिन हे जे मॉलिक्युल्स आहेत ते मोस्टली आपण मोशन सिकनेस मुळे होणाऱ्या इमेसिस साठी वापरू. काही अँटीहिस्टामिनिक सुद्धा आपण मोशन सिकनेसने होणाऱ्या इमेसिस करता वापरू. मग नंतर आहे CTZ. ओके, CTZ कोणामुळे स्टिम्युलेट होतो किंवा कुठले रिसेप्टर्स आहेत CTZ ला स्टिम्युलेट करणारे, ते आहेत डोपामिन रिसेप्टर D2 and 5-HT3 receptors. Okay, serotonin receptors of kind 3. So we can inhibit those compounds. मग तिथे आपण काय वापरू, तिथे आपण वापरू डोपामिन अँटागोनिस्ट. मग डोपामिन अँटागोनिस्ट कुठला आहे, metoclopramide. Okay, then we can have 5-HT3 antagonist. 5-HT3 antagonist कुठले आहेत, तर सेट्रॉन मॉलिक्युल्स जे आहेत ज्यांचं नाव सेट्रॉन ने एंड होतो, ते मॉलिक्युल्स 5-HT3 अँटागोनिस्ट आहेत. ओके, मग तसंच जर आपण पुढे व्हॉमिटिंग सेंटर बघितलं, व्हॉमिटिंग सेंटर म्हणजे अल्टिमेट, व्हॉमिटिंग सेंटर मध्ये सुद्धा मस्कारिनिक रिसेप्टर्सच आहेत. मग हे जर मस्कारिनिक रिसेप्टर्स आपल्याला इनहिबिट करायचे असतील तर अगेन अँटागोनिस्ट. सो वी विल बी युजिंग मस्कारिनिक अँटागोनिस्ट. सो मस्कारिनिक अँटागोनिस्ट आर ऍक्टिंग ऍट न्यूमरस प्लेसेस. ओके, अँड देन वी कॅन हॅव की स्टमक मध्येच, स्टमक किंवा जीआय ट्रॅक्ट मध्ये जर आपल्याला तिथेच इनहिबिट करायचं असेल की तिथूनच मेसेज पुढे जाऊ नये, तर तिथे सुद्धा आपल्याला परत 5-HT3 अँटागोनिस्ट वापरावे लागतील. ओके, सो वी हॅव H1 रिसेप्टर अँटागोनिस्ट, 5-HT3 रिसेप्टर अँटागोनिस्ट, dopamine receptor antagonist, dopamine मध्ये D2 receptor antagonist, and then we may have some other compounds, okay, which will be inhibitors. आता gastrin inhibitors सुद्धा आपण अँटीइमेटिक म्हणून वापरू शकतो. Okay, then we have here, just a minute, I'm stopping sharing. आणि फिगर मध्ये नाही दिला, पण फिगर मध्ये आहे आपला एक दुसरा एक रिसेप्टर आहे कॅनाबिनॉइड रिसेप्टर. कॅनाबिनॉइड रिसेप्टरचा मॉलिक्यूल नॅबिलोन. ओके, कॅनाबिनॉइड रिसेप्टरचा मॉलिक्यूल आहे नॅबिलोन, तो सुद्धा आपण वापरू शकतो. ओके, मग आता महत्वाचे जे कंपाऊंड जे आहेत, D2 रिसेप्टर अँटागोनिस्ट मी म्हटलं मेटोक्लोप्रामाइड, मोस्ट कॉमनली नोन. अनदर वन इज डॉम्पेरिडोल, तो मॉलिक्यूल सुद्धा आपण वापरतो. ओके, मोशन सिकनेस किंवा सिकनेस या शब्दावरनं तुम्हाला दोन आठवतात, एक मोशन सिकनेस आणि दुसरा आहे मॉर्निंग सिकनेस. मॉर्निंग सिकनेस अकर्स इन ड्युरिंग प्रेग्नन्सी. ओके, सो दॅट विल बी फॉर दॅट ऑल्सो डोम्पेरिडोल, डायसायक्लोमिन, these compounds are used. So we have these commonly used molecules. Apart from less commonly used, rather than less commonly used, I will say that less commonly heard, these are dexamethasone. Okay, dexamethasone जेव्हा अँटी कॅन्सर कंपाऊंड एस्पेशली सिस्प्लॅटिन आहे तेव्हा डेक्सामेथासोन वापरला जातो. देन वी हॅव न्यूरोकायनिन 1 अँटागोनिस्ट जो आहे
aprepitant. Okay, now this it is very recently introduced molecule. It is माझ्या मते तो सबस्टन्स पी जिथे काम करतं न्यूरोकायनिन 1 वरती तो काम करतो. सो इट इज अ न्यूरोकायनिन 1 अँटागोनिस्ट. एंडोजेनस मॉलिक्यूल इज सबस्टन्स पी फॉर दिस रिसेप्टर्स. सो ऑल दीज मॉलिक्युल्स आर युज्ड. आता अपार्ट फ्रॉम दॅट आपण अँटीमेटिक ऍक्शन दुसऱ्या पद्धतीने सुद्धा मिळवू शकतो. ती कुठली? आता ही पहिली पद्धत जी झाली ती आपण डोक्यावरती काम केलं की तिथून कंट्रोल कमी व्हायला पाहिजे. आणि दुसरा आहे की जीआय ट्रॅकची मोटिलिटी जी आहे ती चेंज करा. ओके, मग जीआय ट्रॅकची मोटिलिटी जी चेंज करा. तर से फॉर एक्झाम्पल वी कॅन हॅव अँटीस्पाझमोडिक ड्रग्स. ओके, अँटीस्पाझ म्हणजे आपण म्हणतो पोटात मुरड येते आणि मुरड आल्यामुळे मग इमेटिक ऍक्शन होते आहे. मग ते नको असेल तर मग विच इन्क्रीज गॅस्ट्रिक मोटिलिटी हा आपण वापरू शकतो. तर आता आपण D2 रिसेप्टर अँटागोनिस्ट म्हटलं होतं, मेटोक्लोप्रामाइड अँड डोमपेनिडोल. ओके, आता ह्यांचा त्याच्या बरोबर मेटोक्लोप्रामाइड बरोबर एक मॉलिक्यूल आहे सिसाप्राइड. हा सुद्धा आपल्याकडे बराच दिवस वापरला गेला. सो दीज मॉलिक्युल्स ऑल्सो म्हणजे ते D2 रिसेप्टर अँटागोनिस्ट इन ब्रेन म्हणून काम करतातच, पण त्याचबरोबर D2 receptor is present in the GI tract also. There also they act as antagonist आणि म्हणून the GI tract activity वाढते. ओके, GI tract activity वाढल्यामुळे the content of intestine is moved further आणि इंटेस्टाईनची ऍक्शन जास्त वाढायला लागली की जीआय गॅस्ट्रिक म्हणजे स्टमकचं कंटेंट सुद्धा इझिली डिओडिनम मध्ये आणि इझिली जेजुनम मध्ये, जेजुनम मधून डिओडिनम मधून इलियम मध्ये फास्ट येतं. म्हणजे जर पोटात काही राहिलं नाही, पोटात म्हणजे स्टमक मध्ये जर काही राहिलं नाही तर इमेटिक ऍक्शन आपोआप कमी होते. जरी फिलिंग आलं तरी बाहेर काही पडत नाही. So we have here domperidone and metoclopramide which also increase gastrointestinal motility. त्याच्यानंतर एक सिसाप्राइड मॉलिक्यूल माझ्या मते बऱ्याच वेळेस आताही अवेलेबल आहे बहुतेक. सिसाप्राइड मॉलिक्यूल जो आहे तो वापरला जातो, पण तो बऱ्याच कंट्रीज मध्ये विड्रॉन मॉलिक्यूल आहे बिकॉज इट हॅज अ कार्डियक अरिथमिया लाईक ऍक्शन. ओके, बिकॉज इट कॉजेस और इट प्रेसिपिटेट्स, जर कॉज नसता तरी कार्डियक अरिथमियाज, and it stimulates acetylcholine release in intestine. Okay, and because of that, जेव्हा acetylcholine release increase होतो तेव्हा we know that ACH increases the gastric किंवा GIT action. So we have these compounds which we are using as anti-emetic. Okay, मग जर परत आपण एक थोडक्यात बघितलं की कुठले कुठले मॉलिक्युल्स आलेत. So just I will give you here what you see that it is a different hormones which are responsible for emetic action. म्हणजे आता स्टमक मध्ये स्टमक किंवा जीआय ट्रॅक्ट मध्ये गॅस्ट्रिन, acetylcholine, histamine, prostaglandin, these are opposite action, cannabinoid and neurokinin receptors. Apart from this you will be having जर आपण पुढे बघितलं तर डोपामिन रिसेप्टर्स आणि दॅट टू डोपामिन D2 आणि मग आपण म्हणूया दुसरा आहे 5-HT3 receptors. Okay, so we will be having the compounds which are acting on all these receptors. Okay, just see again that what are the hormones and the chemicals secreted in body responsible for emetic action. These are gastrin, acetylcholine, histamine, prostaglandin. Acetylcholine will be acting on muscarinic receptor. Histamine will be acting on H1 receptors. So here you will be having histamine H1, acetylcholine you will be having muscarinic ACH receptors. गॅस्ट्रिनचे आपल्याकडे सध्या नाहीये. प्रोस्टाग्लॅन्डिन इन्क्रीज करतो म्हणून आपण प्रोस्टाग्लॅन्डिन वाढवणारे कंपाऊंड वापरू. कॅनाबिनॉइड रिसेप्टर्स वरती, न्यूरोकायनिन रिसेप्टर्स वरती and dopamine D2 receptors and serotonin 5-HT3 receptors. Okay, so these are the controlling factors of emesis. मग त्यासाठी आपण वापरले जाणारे मॉलिक्युल्स कुठले आहेत तर
look at each and every receptor and its antagonist. Okay. So here you can see H1 receptor antagonist, muscarinic antagonist, 5-HT3 receptor antagonist, D2 receptor antagonist, cannabinoid agonist किंवा cannabinoid molecules, न्यूरोकायनिन अँटागोनिस्ट. ओके, आता इथे आपण सायक्लिझिन म्हणूया. सायक्लिझिनच्या बरोबर सिनारिझिन किंवा दुसरे मॉलिक्युल्स असतील, जसे फॉर एक्झाम्पल प्रोमाझिन. ओके, सो प्रोमाझिन जो फिनोथायाझिन मॉलिक्यूल आहे. यू कॅन हॅव डायसायक्लोमिन जनरली मॉर्निंग सिकनेस करता वापरतात. मस्कारिनिक अँटागोनिस्ट मध्ये आहे हायोसिन and then you have scopolamine. Okay, these two molecules are used. 5-HT3 receptor antagonist मध्ये 5-HT3 receptor antagonist मध्ये सगळे सेट्रॉन मॉलिक्युल्स, मग ते गेरिसेट्रॉन, ऑन्डॅनसेट्रॉन, ट्रोवासेट्रॉन, all molecules will be 5-HT3 receptor. D2 receptor मध्ये metoclopramide and what it another said domperidone. These are the D2 receptor antagonist. Cannabinoid मध्ये nabilone, neurokinin antagonist मध्ये aprepitant, and then we have the molecules ज्याला आपण steroid सुद्धा म्हणतो. This steroid molecule, for example, we have dexamethasone. Okay, we have seen this dexamethasone is also used especially for the cisplatin toxicity. Okay, so these are the different compounds which we are using. आता ह्याच्यामधले मस्कारिनिक अँटागोनिस्ट हे एस्पेशली मोशन सिकनेस साठी वापरतात. 5-HT3, D2 आणि H1 हे सगळ्यांसाठी वापरू शकतात. तसंच कॅनाबिनॉइड, न्यूरोकायनिन हे स्पेसिफिकली वापरू शकतात. सगळे मॉलिक्युल्स अप्रूव्ड आहेत, पण क्लिनिकल युजेस त्यांचा वेगवेगळा राहू शकतो. ओके, सो वी कॅन हॅव प्लेंटी ऑफ कंपाऊंड्स और प्लेंटी ऑफ वेज इन दिस. तुम्हाला याच पद्धतीचे येतात. मेटोक्लोप्रामाइड, डोमपेरिडोन आणि इथे मी सिसाप्राइड लिहिते. सिसाप्राइड, पण सिसाप्राइड जास्त वापरला जात नाही बाकीच्या कंट्रीमध्ये बिकॉज ऑफ द कार्डियक टॉक्सिसिटी. ठीक आहे. आणि मग तुमचे जर तुम्ही आता हा इमेटिक मॉइटी हा कंपाऊंड्स ऍक्टिंग ऑन जीआय ट्रॅक्ट, मग जीआय ट्रॅक्ट आपण असं प्रत्येक वेळेस असं डिफरन्शिएट नाही करू शकत, कारण स्टमक मध्ये होणारी घटना सुद्धा इमेटिक इमेसिस करू शकते. मग इट कॅन बी antacid molecules. Okay, it can now further emesis will not be related to your large intestine and others किंवा hostile churning मध्ये काही इफेक्ट होणार नाही. But then purgative laxatives, these compounds are also used, not as emetic, anti-emetic, but for the holistic treatment. चलो बघूया अँटीबायोटिक्स पण बघूया एकच मिनिट. आता मी अँटीबायोटिक्स मध्ये काय करते, कारण अँटीबायोटिक्स हा तसा खूप मोठा चॅप्टर आहे. मग त्याच्यामध्ये क्वेश्चन्स कुठल्या पद्धतीचे विचारले जातात ते आपण बघूया आणि मग त्यानुसार पुढे चालत जाऊया. Okay, चलो, can you see the questions in front of you? Questions बघता आहात का? Yes, ma'am. Okay. Say for example, now beta-lactamase inhibitor, clavulanic acid, etc. असे तुमच्या समोर प्रश्न आहेत. आता प्रश्न तुमच्या कुठल्याही प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे असू शकतात. Say here the simplest question. अँटीबायोटिक चॅप्टरचे क्वेश्चन्स आहेत, ते कुठल्या पद्धतीचे विचारले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही कसा अभ्यास करायचा तो तुम्ही बघून घ्या आता. Say the simplest question is erythromycin is an antibiotic. It belongs to the class of what? That is a question. Okay, मग आता तुमचं the name of the compound आणि त्याचा chemical class. Say for example, penicillin belongs to chemical class of beta-lactam. Cephalosporins also belongs to beta-lactam, but they are different. Penicillin belongs to penam beta-lactam. Cephalosporins belong to cefam beta-lactams. Okay, clavulanic acid belongs to again beta-lactam, but it is a oxopenam derivative. So those things we will have to see. So the question is very simple. Erythromycin belongs to what? मग आता erythromycin जेव्हा आपण वाचतो तेव्हा these are macrolide antibiotics. Okay, मग I will stop sharing and we will see that what are different
Say in case of antibiotics, when you say that antibiotics, these are the molecules which are secreted by one microorganisms which are synthesized by one biological system. Now biological system can be anything, पण इथे आपण microbial biological system consider करतो antibiotic शब्दाकरता, which is secreted by one microbial system and which controls the which is produced by, which is secreted by one biological system, and it controls the growth of or the survival of another biological system, again microorganisms we will consider, so that will be antibiotic. पण नंतर आपल्याला कळलं की फक्त अँटीबायोटिक जे म्हणजे किंवा मायक्रोबियल सोर्स पासून मिळवलेले कंपाऊंड्स फक्त दुसऱ्या बॅक्टेरियाला किल करण्याकरताच वापरतात असं नाही. आपण कॅन्सरच्या ट्रीटमेंट करता सुद्धा वापरतो किंवा दुसऱ्या ट्रीटमेंट करता सुद्धा वापरतो. पण शब्द आपण मग तिथे अँटीबायोटिक हाच ठेवला. परंतु antibiotic can be antibacterial antibiotic, antifungal antibiotic, antiviral antibiotic, anthelmintic antibiotic, or it can be the anti-cancer antibiotic किंवा बाकीच्यासाठी सुद्धा वापरू शकतो. ओके, मग आता जेव्हा आपण antibacterial म्हणतो, so we are saying that they are acting against bacteria. Antifungal, which are acting against fungi. The antiviral, which are acting against virus. Anthelmintic, which is acting against helminths. For example, ivermectin. Ivermectin किंवा ivermectin हा शब्द तुम्ही कोविडच्या संदर्भात सुद्धा ऐकला असेल. So ivermectin is originally the anthelmintic molecule. So we have here antibacterial antibiotics. So these antibacterial antibiotics, chemically they are of different class, different types. सगळ्यात महत्त्वाचा आपण म्हणत असतो की तो म्हणतो आपण पेनिसिलिन्स. ओके, सिफॅलोस्पोरिन्स. पेनिसिलिन्स आणि सिफॅलोस्पोरिन्स बघितलं असेल तर त्याच्यावरती भरपूर क्वेश्चन्स प्रत्येक वेळेस एक दोन क्वेश्चन असतातच. मी एक दोन म्हणते, कमीत कमी 2 क्वेश्चन्स असतात. Say for example, these molecules are beta-lactam molecules. Now what do we mean by beta-lactam? Okay, beta indicates position. Okay, alpha, beta, gamma, delta, position किंवा steroid असेल तर orientation. But say here, when you say it is RCOOH, acid, when it is reacted with with alcohol, then we get the molecule C double bond OR dash. You get the molecule ester. Okay. Now instead of ROH, suppose we are taking RNH2. Okay, जर आपण अल्कोहोलच्या ऐवजी अमाइन घेतलं तर काय होईल? Here you will get RC double bond O, and rather than this OR, you will get here directly NHR. Okay, but I am saying that instead of R-OH, if you are taking R-NH2, म्हणजे अमाइन घेतो आहोत, so you will get RC double bond O NHR. म्हणजे हा झाला ester आणि हा झाला amine. Okay, so these two reactions you already know, that acid plus alcohol gives esters, acid plus amines give you amines. Now, if the interaction is of such kind, if interaction is of such kind that RC double bond OH and त्याच मॉलिक्यूल मध्ये, म्हणजे मॉलिक्यूल एवढा मोठा आहे किंवा अशा प्रकारचा आहे की त्याच मॉलिक्यूल म्हणजे या R ग्रुप वरतीच मला OH ग्रुप सुद्धा आहे. आणि इमॅजिन करा की OH ग्रुप एका दुसऱ्या एंडला आहे. सो वी हॅव हियर COOH ग्रुप and you have here OH group. मग काय होईल? That there will be reaction. The reaction will be again the same, that you will have formation of or I will say here, you will have formation of ester, but this ester will be now, it will be cyclic ester. Can you see the difference? Now here it is RC double bond O, किंवा मी असं म्हणेन की here it will be O आणि हा असा आहे. So previously, rather than the plane was OR, पण आता काय झालं की हा R is the part of this. So you are getting cyclic ester. Cyclic esters are called as lactones. Okay, cyclic esters are called as lactones. So we have cyclic esters. Now imagine that rather than having OH group here, if you have here NH2, what is going to happen? The same thing is going to happen. Instead of O, you will be having NH. So now it is cyclic amine. Cyclic amines are called as lactams.
Okay, so we have lactones and lactams. Lactones are cyclic esters, lactams are cyclic amide. So this, the molecules lactam. So we have now the lactam molecule. Now we have to talk about beta lactam. Now we can talk about anything. जसं आता स्पायरोलॅक्टोन आपण म्हटलं आणि त्यावेळेस मी तुम्हाला म्हटलं की लॅक्टोन त्याच्यामध्ये स्पायरोलॅक्टोन मध्ये लॅक्टोन रिंग आहे, स्पिरो कार्बन आहे. आणि जर आठवत असेल तर मी तुम्हाला स्ट्रक्चर या पद्धतीने काढून दाखवलं. इकडे तुमचा स्पिरोइडल रिंग आहे आणि I told you that you will be having such kind of molecule and this carbon is going to be the spirocarbon. म्हणजे काय झालं, हा इथे C डबल बॉन्ड O and O. म्हणजेच काय झालं, जेव्हा याचं हायड्रोलिसिस होईल, इस्टर्स कॅन अंडरगो हायड्रोलिसिस. जेव्हा त्याचा हायड्रोलिसिस होईल तेव्हा इथे COOH आणि हा OH ग्रुप्स तयार होतील. So we have the lactone molecules that is which are cyclic esters. मग आता समजा माझ्याकडे असा मॉलिक्यूल आहे COOH, 1 कार्बन, ज्याला आपण म्हणू CH2 आणि इकडे आहे OH. या असा मॉलिक्यूल असू शकतो का? असू शकतो, पण त्याच्यामध्ये राहणारा तयार होणारा लॅक्टोन हा स्टेबल राहणार नाही. तसाच CH2 आणि त्याच्या पुढे OH, लॅक्टोन तयार होईल का? येस, यू कॅन गेट लॅक्टोन C डबल बॉन्ड O. पण हा लॅक्टोन आहे अल्फा लॅक्टोन, कारण COOH ग्रुप आणि OH ग्रुप एकाच कार्बन वरती आहे, अल्फा लॅक्टोन. आता समजा लॅक्टोन मध्ये हे 2 कार्बन्स असते, इथे पहिला कार्बन, दुसरा कार्बन आणि इकडे OH असतात, तर काय तयार झालं असतं? येस, यू कुड हॅव गॉट द लॅक्टोन. नाउ दिस विल बी बीटा. 1 2 3 कार्बन झाले, म्हणजे हा 5 मेंबर रिंग सिस्टम काही असू शकते. 5 मेंबर रिंग सिस्टम असा जो आहे तो झाला लॅक्टोन. परत आहे की तो इस्टर आहे, इस्टर मॉलिक्यूल पाहिजेच पाहिजे, सायक्लिक इस्टर म्हणजे C डबल बॉन्ड O अँड O पाहिजे. जर मी C डबल बॉन्ड O इथे लिहिला आणि O इथे लिहिला तर तो इस्टर होणार. So what we have here, the lactone beta, we can have alpha lactone, beta, gamma, delta. Okay, say for example जर मला म्हणायचं असेल की मग मी हा COOH कार्बन कन्सिडर करेल, हा कार्बन अल्फा, हा बीटा, हा गॅमा आणि हा डेल्टा. हा झाला डेल्टा लॅक्टोन. ओके, सो वी हॅव लॅक्टोज. ही रिंग सिस्टम बऱ्याच मॉलिक्युल्स मध्ये प्रेझेंट आहे. फॉर एक्झाम्पल डिजिटॅलिस ग्लायकोसाइड्स, कार्डिनोलाइड्स मध्ये तुम्हाला ही रिंग सिस्टम मिळेल. कुठल्याही पद्धतीने काढा तुम्ही, यू विल गेट सच काइंड ऑफ रिंग सिस्टम. आता तुम्ही असा काढा किंवा असा काढा, फक्त मला काय पाहिजे, C डबल बॉन्ड O आणि O एकमेकांच्या जवळ पाहिजे. मग मी हा असाही काढू शकते, युअर चॉईस. ओके, सो दिस विल बी अल्फा, this is the COH carbon, alpha, beta and gamma. So this is gamma lactone, this is delta lactone. कार्डिनोलाइड्स म्हणजे तुमचे डिजिटलिस ग्लायकोसाइड मध्ये 5 मेंबर रिंग सिस्टम आहे आणि बिफाडायनोलाइड किंवा स्ट्रोफेंटस ग्लायकोसाइड्स मध्ये 6 मेंबर रिंग सिस्टम आहे. ओके, सो वी हॅव हियर दॅट लॅक्टोन मॉलिक्युल्स. नाउ यूज द सेम एनालॉजी, सिमिलर एनालॉजी फॉर द लॅक्टम्स. ओके, मग त्या लॅक्टम साठी तुमच्याकडे C डबल बॉन्ड O आणि NH असेल तर हा होईल अल्फा लॅक्टम, कारण इथे एकच कार्बन आहे दोघांच्या मध्ये. मग आता इथे 2 कार्बन टाकले, COH ग्रुप इज गोइंग टू और C डबल बॉन्ड O ग्रुप इज गोइंग टू गेट द प्रेफरन्स. मग हा नंबर पहिला झाला, त्याच्या पुढचा अल्फा, त्याच्या पुढचा बीटा. सो नाउ इट इज अ बीटा लॅक्टम. देन यू कॅन हॅव गॅमा लॅक्टम, डेल्टा लॅक्टम अँड so on. So we are talking about beta lactam antibiotics. So in this beta lactam antibiotics, what we are doing is that we have here बीटा लॅक्टम. आता बीटा लॅक्टम काढायचा आहे म्हटल्यावरती हा इथे NH पाहिजे आणि डबल बॉन्ड O पाहिजे. मग तो तुम्ही डबल बॉन्ड O इकडे काढा किंवा इकडे काढा, इट विल बी वन एंड सेम. मात्र इकडे काढला तर तो लॅक्टम राहणार नाही, कारण तुम्ही लॅक्टम म्हणजे काय आहे, अमाइड पाहिजे. जर तो अमाइड नसेल तर तो लॅक्टम राहणार नाही. मग आपल्याकडे काय काढायचंय, बीटा लॅक्टम. मग बीटा लॅक्टम काढण्याकरता हियर वी हॅव NH डबल बॉन्ड O, हा झाला बीटा लॅक्टम. मग कुठलाही मॉलिक्यूल ज्याच्यामध्ये ही रिंग सिस्टम आहे त्याला आपण बीटा लॅक्टम
आणि जो मायक्रो ऑर्गॅनिझम पासून मिळवला असेल तर बीटा लॅक्टम अँटीबायोटिक म्हणूया. In case of penicillins, we get the fusion of this one, nitrogen ची valency 3 आहे. आता मला माहिती आहे इथपर्यंतच्या रिंग सिस्टमला काय म्हणतो, इथपर्यंतच्या रिंग सिस्टमला आपण बीटा लॅक्टम म्हणतो आहोत. पुढच्या रिंग सिस्टमला which contains 5 membered, which contains 5 atoms. One of the atom is sulfur, another okay, rest or Adha. It doesn't have any double bond, therefore it will be thiazolidine. Okay, I will say thiazolidine, thiazolidine. So it is a beta lactam fused to thiazolidine. Okay, now beta lactam fused to thiazolidine. This ring system is called as. प्रत्येक वेळेस मला बीटा लॅक्टम फ्यूज टू थायाझोलिडिन असं म्हणायचं नाहीये, मोठं वापरायचं नाहीये. मग मी काय केलं, ती मला आय कॉल दिस स्मॉल सिस्टम ऍज पेनॅम. ओके, मग याला काय म्हटलं आपण, पेनॅम. सो वी हॅव पेनॅम मॉलिक्युल्स, penicillins which have the ring system penam. Penam ring system, beta lactam fused to thiazolidine. मग आता माझ्याकडे पेनिसिलिन मॉलिक्युल्स आहेत. मग पेनिसिलिन मॉलिक्युल काय आहे, तर पेनिसिलिन मॉलिक्युल मध्ये this is penam. Penicillins are derivatives of penicillinic acid. What is penicillinic acid? Acid म्हटल्यावरती COH ग्रुप आला आणि पेनिसिलानिक ऍसिड इथे मला हे 2 CH3 ग्रुप लक्षात ठेवावे लागतात. सो दॅट विल बी पेनिसिलानिक ऍसिड. पुढचा स्टेटमेंट आहे, all penicillins are derivatives of 6 amino penicillinic acid. So here if I'm counting the numbers, number can be counted from 1 2 3 4 5. This is one system. Another system is start from counting from sulfur 1 2 3 4 5 and 6. कुठूनही काउंट करा, ह्या पोझिशनला नंबर 6 येतो. मग हा नंबर 6 जे जिथे आहे तिथे आय नीड अमायनो ग्रुप. सो ऑल पेनिसिलिन्स आर डेरिव्हेटिव्हज ऑफ 6 अमायनो पेनिसिलानिक ऍसिड. ओके, नेक्स्ट स्टेटमेंट इज all penicillins are derivatives of 6 or all penicillins are 6 acyl amino penicillinic acid. The word is acyl. आता मला acyl ग्रुप म्हणजे काय असतं हे माहित असायला पाहिजे, नाही तर मग अर्थ कळणार नाही. So we have here that at 6 positions, at this position we need acyl group. Okay, we need acyl group. Now what the word acyl means? Acyl चा अर्थ होतो that any group which is R C double bond O, जो आपण इथे असा ऍड करू शकतो तो आहे असाइल. मग आता इथे जर CH3 असेल, C2H5 असेल, C3H7 असेल किंवा फिनाइल रिंग असेल, सो ऑल दिस ग्रुप्स विल बी टर्म्ड एज असाइल. आणि प्रत्येक ग्रुपला नाव वेगवेगळं आहे. समजा आपण इकडे CH3 असेल तर त्याला आपण ऍसिटिल म्हणतो. जर आता इथे C2H3 असेल तर त्याला प्रोपॉइल ग्रुप म्हणतो. ओके, पुढच्या याला ब्युटायरिल, जिथे C3H7 असेल त्याला आपण ब्युटायरिल ग्रुप म्हणतो. सो ऑन अँड सो ऑन. जर इथे पीएच असेल तर त्याला आपण बेन्झॉइल, BENZOYL, बेन्झॉइल म्हणतो. सो व्हॉट वी हॅव हियर, असाइल ग्रुप. मग मला कुठलाही पेनिसिलिन लिहायचा असेल तर आय शुड बी एबल टू राईट दिस स्ट्रक्चर. R ग्रुप वेगवेगळे टाका, वेगवेगळे पेनिसिलिन्स तयार होतात. ओके, आता फक्त घरी गेल्यावरती किंवा अभ्यासाला सुरुवात करताना आर ग्रुप्स कुठले कुठले आहेत ते बघत चालायचे. वेगवेगळे पेनिसिलिन्स तयार होतात. ओके, से फॉर एक्झाम्पल पेनिसिलिन जी. पेनिसिलिन जी इज अ बेन्झिल पेनिसिलिन, BENZYL. म्हणजे आर ग्रुप जो आहे तो बेन्झिल आहे. बेन्झिल म्हणजे तुमचा, आता मी याला छोटा काढते थोडा, इकडचा ग्रुप चेंज होत नाहीये. CH3 COH हा तसाच राहतो आहे. इकडे मात्र चेंज होत आहे. काय चेंज होत आहे तर यू हॅव हियर अमायनो ग्रुप 6 अमायनो पेनिसिलानिक ऍसिड. Then here you have acyl group C double bond O,
and then we have here the group that is benzene group. Benzene group is you have here CH2 and त्याच्यावरती तुम्हाला phenyl पाहिजे. So what you get is this much group is the benzyl group. So you have benzyl penicillin. So this penicillin is termed as penicillin G. Okay, so we have here penicillin G moiety benzyl penicillin. If you want to convert it into ampicillin, ampicillin has on this alpha, this carbon is alpha carbon. On this alpha carbon, if you have amino group, then that will be ampicillin. Okay. If you have here, say the moiety COOH is say carbonicillin. So use the different alkyls, use the different groups, and you will have different penicillins. Now I can go on and on that you can change this and you will get, for example, cloxacillin, dicloxacillin, all these compounds are there, meslocillin, piperacillin. पण सगळे आता तुम्ही जर अभ्यासच केला नसेल याच्या आधी तर आय वोंट बंबार्ड इट ॲट अ टाइम. जे बेअर मिनिमम लागतं आहे तेवढं मी तुम्हाला सांगते आहे. सो व्हॉट वी हॅव हियर that we have penicillin moieties. So penicillins are acyl amino penicillins, 6 acyl amino penicillins, 6 position la acyl group amino. Okay, so these are penicillins. So this is first class of antibiotic, which that is penicillin antibiotics, which belongs to beta lactam. आता beta lactam च्या पुढचा आहे पेनिसिलिनच्या पुढचा आहे सिफॅलोस्पोरिन्स. आता सिफॅलोस्पोरिन्स मध्ये काय होतं तर rather than previous 5 member ring system, now we have here 6 member ring system. बाकीचं सगळं तसंच आहे. COOH group is going to be next to N, so here we have COOH group, and this now is cephalosporanic acid. Okay, आता याच्याबरोबर काय काय चेंजेस आहेत ते तुम्ही बघा. cephalosporanic acid की इथे तुमच्याकडे CH2OH ग्रुप असतो वगैरे वगैरे. cephalosporanic acid ही पोझिशन जी आहे ती 7th होणार. सो इट विल बी 7 अमाइनो cephalosporanic acid. यावरती असाइल ग्रुप टाका 7 acyl amino cephalosporanic acids. So what we have, that we have penicillins, which are beta lactam antibiotics. Okay. So first you have here beta lactam. Here we have thiazolidine ring system, penam ring system. Next we have again beta lactam. Here we have 6 member ring system. This will be now सिफॅम रिंग सिस्टम. जर मी सिफॅम मध्ये कुठे डबल बॉन्ड टाकला तर त्याला मी म्हणेन सिफिम रिंग सिस्टम. सिफॅम सिफिम जसं आपण प्रेग्नीन केलं तसंच इथे सिफॅम सिफिम. देन वी हॅव अनदर वन की सो these are the 2 important antibiotics, penicillins and cephalosporins. आता याच्या व्यतिरिक्त आपण अजून काही काही चेंजेस करू शकतो. काय चेंजेस करू शकतो तर ते आहेत, say for example, if I have penicillin, so in this penicillin penam derivative, change this sulfur with carbon. Now what will happen that this beta lactam ती constant राहते आहे आणि आता इथे it is a 5 member ring system with only 1 nitrogen, so that will be pyrrolidine. So we have here beta lactam fused to pyrrolidine. This will be termed as carbapenem. Okay, so we have the molecule carbapenem. Now carbapenem molecule मध्ये कुठले कुठले compounds येतात ते बघावे लागतील. Okay, so for example imipenem. Imipenem belongs to, so we have here beta lactam fused to oxazolidine, 5 member ring system oxazolidine. So beta lactam fused to oxazolidine, I will call it as a oxopenam. So original आहे पेनॅम. पेनॅम मध्ये इथे होता सल्फर, मग सल्फरच्या ऐवजी कार्बन ठेवला तर कार्बापेनॅम. सल्फरच्या ऐवजी ऑक्सिजन ठेवला तर ऑक्सोपेनॅम. Okay, so we have these moieties. Again I will go back and put sulfur here. Oxopenam molecules, for example clavulanic acid. Again I will go for sulfur and put here O. आपल्याला माहिती आहे सल्फरची व्हॅलेन्सी एक्सपांडेबल आहे. So we have here S double bond O double bond O. Penam 1,1 dioxide.
मग ह्याचे मॉलिक्युल्स आहेत फॉर एक्झाम्पल सल्बॅक्टम. ओके, वी हॅव मॉलिक्युल सल्बॅक्टम. आता जर आणि तुम्हाला एक आपण ऑलरेडी बघितला होता की इथे जर तुम्ही अशा रिंग एक्सपांड केली तर तो सीपॅम. सो आय हॅव द मॉलिक्युल पेनॅम, सीपॅम, कार्बापेनॅम, ऑक्सोपेनॅम, पेनॅम 1,1 डायऑक्साइड. हे सगळे मॉलिक्युल्स हे these molecules are the antibiotics isolated from microorganism. आता प्रत्येकच मॉलिक्यूल हा याच्यामधला अँटीबॅक्टेरियल नाही. सीफॅम आणि पेनॅम मॉलिक्युल्स आहेत. क्लॅव्हिलॅमिक ऍसिड किंवा क्लॅव्हॅम मॉलिक्यूल किंवा ऑक्सोपेनॅम मॉलिक्यूल doesn't have antibacterial activity, but it has the activity that it inhibits beta lactamase enzyme. Okay, so we have तो अँटीबॅक्टेरियल म्हणून काम करेल, पण त्याला खूप जास्त क्वांटिटी वापरावी लागेल. आणि आपण अँटीबायोटिकची डेफिनेशन म्हणतो की क्वांटिटी मिनिमम इनहिबिटरी कॉन्सन्ट्रेशन जे आहे ते खूप कमी असायला हवं. नाहीतर आपल्याला आपण ग्राम्स मध्ये घेऊ नाही शकणार. ऍट द मोस्ट आपण किती घेतो 500 मिलीग्राम, त्याच्यापेक्षा जास्त अँटीबायोटिकचा डोस घेत नाही. सो वी हॅव हियर that it will be imipenem, clavulanic acid, sulbactam. These are all molecules corresponding to beta-lactam antibiotics. एवढं सगळं जर आपण बघितलं पुढे की आपण बघतोय की ह्या रिंग सिस्टम मध्ये आपण भरपूर चेंजेस करतोय, पण ही रिंग सिस्टम कॉन्स्टंट ठेवतोय, beta-lactam कॉन्स्टंट ठेवतोय. म्हणून पेनिसिलिन्सला आपण पेनॅम डेरिव्हेटिव्ह नाही म्हणत, beta-lactam म्हणतो. कारण इकडे चेंज करता येऊ शकतो, इकडे चेंज करायचा नाही. मग जर आपण असं बघितलं की ह्या रिंग सिस्टम मध्ये चेंज करून आपल्याला जर अँटीबॅक्टेरियल ऍक्टिव्हिटी मध्ये फरक पडत नसेल तर ह्या रिंग सिस्टमची गरज आहे का? तर गरज नाही. फक्त काय आहे, आपल्याला इथे काही ना काही सबस्टिट्यूशन्स ठेवावे लागतील आणि मग उरलेला मॉलिक्युल आहे त्याला आपण म्हणू मोनोबॅक्टम. ओके, मोनोबॅक्टम मॉलिक्युल्स आर ऑल्सो produced from microorganisms. For example, tazobactam, one of the tazobactam Astrionam. Astrionam is tazobactam have penam 1,1 dioxide आहे. Sulbactam, tazobactam belongs to one and the same class. Here the molecule is Astrionam, so it is a mono single beta-lactam bactam, monobactam. So we have here the molecules of penicillin molecules of beta-lactam derivatives, penicillins, cephalosporins, oxopenam, clavam derivatives, carbapenam, imipenem and derivatives, penam 1,1 dioxide, sulbactam and tazobactam. We have monobactams, for example, Astrionam and related molecules. So this was the first class of the antibacterial antibiotic. Now the second class म्हणजे पहिला झाला तुमचा beta-lactam. दुसरा क्लास आहे, म्हणजे तुम्ही कुठलाही सिक्वेन्स नेम सांगा बोला, त्याला असं नाही की दुसरा हाच आहे. से फॉर एक्झाम्पल इट कॅन बी टेट्रासायक्लिन्स. नावावरूनच कळतं की द मॉलिक्युल्स विच कंटेन 4 रिंग सिस्टम. Now ही 4 रिंग सिस्टम आहे that it is first will be benzene. 2 ring systems you will call it as a naphthalene. 3 ring systems you already know that you will call it as an anthracene. 4 ring systems you will call it as a naphthacene. Okay, you will call it as naphthacene. अशा प्रकारची रिंग सिस्टम ज्याच्यामध्ये दिसेल त्याला आपण टेट्रासायक्लिन म्हणू. टेट्रासायक्लिन मध्ये सगळंच असं नसतं, यामध्ये कुठे ना कुठे जे पहिल्या 3 रिंग सिस्टम सॅच्युरेशन आहे, कम्प्लीट नाही, ते स्ट्रक्चर बघताना बघू. अँड देन दिस रिंग सिस्टम आय विल से दॅट हिअर विल बी ए बी किंवा असं इकडे ए बी सी डी किंवा ए बी सी डी. तर ही जी रिंग सिस्टम आहे ती कम्प्लिटली अरोमॅटिक आहे. बाकीच्या रिंग सिस्टम मध्ये मधले काही डबल बॉन्ड्स, मी आता इथे दाखवताना सगळेच काढले, पण काही डबल बॉन्ड्स काढलेले असतात, रिड्यूस केलेले असतात. म्हणजे सिंथेसिसच मायक्रो ऑर्गॅनिझम मध्ये असं होतं की इकडे डबल बॉन्ड्स नाहीत. सो दिस आर द टेट्रासायक्लिन डेरिव्हेटिव्स. मग टेट्रासायक्लिन डेरिव्हेटिव्स मध्ये टेट्रासायक्लिन हा स्वतः एक मॉलिक्यूल आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त मग आपण त्याचे सेमी सिंथेटिक डेरिव्हेटिव्स तयार केले. फॉर एक्झाम्पल डेमिक्लोसायक्लिन, मिनोसायक्लिन, क्लोर टेट्रासायक्लिन, हायड्रॉक्सिक्लोर टेट्रासायक्लिन.
So these are the different molecules from tetracycline antibiotics. Next one is say macrolide antibiotics. Okay. So for example, erythromycin. आता त्याला आपण macrolide असं का म्हणतो आहोत. Okay. आत्ताच मी तुम्हाला कॉन्सेप्ट सांगितली लॅक्टोन. Okay. So macrolide antibiotics contain big lactone. Okay. And the macrolide antibiotics contains big lactone. आता जर मला लॅक्टोन ही कॉन्सेप्ट माहित असेल तर आय कॅन व्हेरी इझिली राईट दॅट लॅक्टोन विल बी सी डबल बॉन्ड ओ आणि ओ. एवढा त्याच्यामध्ये ग्रुप पाहिजेच पाहिजे. आणि हा ग्रुप कुठे पाहिजे, हा सायक्लिक सिस्टम मध्ये पाहिजे. तर मी त्याला म्हणेल लॅक्टोन. आणि तो बिग लॅक्टोन, मॅक्रोसायक्लिक लॅक्टोन, मग हा झाला माझा मॅक्रोलिड अँटीबायोटिक. पण पुढचा प्रश्न विचारायला पाहिजे की मॅक्रोलिड म्हणजे मॅक्रो म्हणजे किती मोठी रिंग पाहिजे. So this ring system is going to be you may count this ring system. आता हे किती मेंबर आहे ते तुम्ही बघत बसला. ओके, सो वी कॅन चुकलं का माझं इथे ओ. आता किती मेंबर आहे ती मोजत बसा इन्क्लुडिंग ऑक्सिजन. सो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14. Okay, so we have here 14 members including oxygen. Okay, so we have this moiety, so this much C double bond O. आता मला जर मी असं काढलं आणि C double bond O काढायचं असेल तर O इकडे काढेल किंवा इकडे काढेल. दुसरीकडे कुठेही काढणार नाही कारण तो लॅक्टोन उरणार नाही. So this ring system is present in the macrolide antibiotics, for example erythromycin. जर आपण erythromycinचं स्ट्रक्चर बघितलं तर मग तुम्हाला सगळीकडे काही ना काही सबस्टिट्यूशन दिसेल. काही सबस्टिट्यूशन्स काही पोझिशन्स वरती you have the OH group. Some of the substitutions are CH3 or other groups. 3 आणि 5 पोझिशन वरती शुगर युनिट्स आहे. शुगर युनिट आहे इथे तुमचा इरिथ्रोज आणि क्लॅडिनोज हे दोन शुगर, क्लॅडिनोजच ना, इरिथ्रोज आणि दुसरा एक शुगर युनिट आहे इरिथ्रोमायसिन. एक शुगर मात्र इरिथ्रोज आहे. इरिथ्रोमायसिन मॅक्रोलिड अँटीबायोटिक. ओके, सो वी हॅव दिस मॉलिक्यूल इरिथ्रोमायसिन. आता त्याच्या बरोबर त्याचे डेरिव्हेटिव्हज आहेत क्लॅरिथ्रोमायसिन, डिरिथ्रोमायसिन, अझिथ्रोमायसिन. Azithromycin is nitrogen containing. आता ह्याच्यामध्ये काय होतं की ह्या ग्रुपला तुम्ही थोडासा मोठा करता. ओके, सो इट becomes a 15 member ring system with nitrogen. So C double bond O तर आहेच आहे, हा O पण आहे. त्याच्या बरोबर एक अमाइड सुद्धा तयार होतो. तो आपण मी आता स्ट्रक्चर काढत नाही त्याचं. So azithromycin नावाला लक्षात ठेवा. azithromycin it has one more nitrogen आणि त्याच्यामध्ये एक एक्स्ट्रा कार्बन टाकलेला आहे, नायट्रोजन टाकलेला आहे. one more nitrogen. So azithromycin. ओके, जर आता तुम्ही डिटेल इरिथ्रोमायसिनचं स्ट्रक्चर बघितलं तर जसं मी तुम्हाला सांगितलं की लॅक्टोन आहे ते तर नक्की झालं. याच्या 9th पोझिशनला एक कीटोनही असतो. बाकीच्या पोझिशन्सला OH ग्रुप किंवा CH3 किंवा अल्काइल ग्रुप्स असतात. काही OH ग्रुप जे आहेत ते ग्लायकोसिलेटेड झालेले आहेत, एस्पेशली 3 आणि 6 पोझिशनचा. त्याच्यामध्ये कुठलं शुगर युनिट आहे. सो वी हॅव दिस मॉलिक्युल्स आर इरिथ्रोमायसिन, डिरिथ्रोमायसिन, क्लॅरिथ्रोमायसिन, अझिथ्रोमायसिन अँड ओलिएंडामायसिन. ओवर्ण एक नाव आहे, मला विसरले त्याचं नाव. सो दीज आर ऑल कंपाउंड्स रिलेटेड टू मॅक्रोलिड अँटीबायोटिक्स. ओके, म्हणजे तो प्रश्न मी तुम्हाला सांगितला होता इरिथ्रोमायसिन बिलॉंग्स टू विच केमिकल क्लास. दॅट इज सो सिम्पल. तुम्हाला स्ट्रक्चर जरी नाही माहित असलं पण तो त्याचं स्ट्रक्चर आणि त्याचे एक्झाम्पल्स हे आहेत. मग तो इरिथ्रोमायसिन करता असेल किंवा दुसऱ्या कुठल्याही स्ट्रक्चर करता क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. Next class is aminoglycoside. Okay, so aminoglycoside, from the name itself, that these molecules, these antibiotics are made up of glycosides. आता ग्लायकोसाइड्सचा अर्थ काय तर तुम्हाला एक कार्बोहायड्रेट युनिट आहे. ओके, कार्बोहायड्रेट
ना कार्बोहायड्रेट म्हणजे प्रत्येक वेळेस ग्लुकोजच पाहिजे असं नाही, कुठलाही कार्बोहायड्रेट असू शकतो. मग तो ग्लुकोज असेल, गॅलॅक्टोज असेल, ओके, सिंगल मोनोसॅकराइड मी सांगते आहे. कुठलाही मोनोसॅकराइड इथे असेल, हा जो असेल मोनोसॅकराइड, आता मोनोसॅकराइड कॉन्सेप्ट माहित असेल तर शोधा. मोनोसॅकराइड सिंगल पायरायन युनिट, त्याच्यावरती काहीही सबस्टिट्यूशन असू द्या, त्याला आपण मोनोसॅकराइड म्हणतो. नाउ यू कॅन हॅव that another monosaccharide unit. Okay, so you have here again another monosaccharide unit. Joining can be by carbon कशी असेल तर त्याला आपण C glycoside म्हणतो. Joining can be one carbon and from here it can be nitrogen, त्याला आपण N glycoside म्हणतो. जर याच्यावरती जॉईनिंग कॅन बी बिटवीन कार्बन अँड ऑक्सिजन, त्याला आपण O ग्लायकोसाइड म्हणतो. जॉईनिंग कॅन बी बिटवीन S अँड कार्बन, दॅट कॅन बी S ग्लायकोसाइड. म्हणजे थोडक्यात एका मोनोसॅकराइडचा कार्बन फिक्स्ड आहे, तो कार्बनच राहणार. दुसऱ्या मोनोसॅकराइडचा मात्र कार्बन असेल, सल्फर असेल, नायट्रोजन असेल, ऑक्सिजन असेल. बेस्ड ऑन दॅट इट कॅन बी C ग्लायकोसाइड, O ग्लायकोसाइड, N ग्लायकोसाइड, S ग्लायकोसाइड. सगळ्यात मोस्ट कॉमन ग्लायकोसाइड्स आहेत O ग्लायकोसाइड, म्हणजे बाइंडिंग होतं C आणि O मध्ये. ओके, आता C ग्लायकोसाइड्स आहेत का, तर आहेत. फॉर एक्झाम्पल तुम्ही अलोवेराचे काही ग्लायकोसाइड्स, दीज आर C ग्लायकोसाइड्स. N ग्लायकोसाइड्स आहेत का, तर आहेत. फॉर एक्झाम्पल इन आल्मंड, ओके, ज्याला आपण सायनोजेनेटिक ग्लायकोसाइड्स म्हणतो, तो दोज आर द N ग्लायकोसाइड्स. सल्फर ग्लायकोसाइड्स आहेत का, तर आहेत. फॉर एक्झाम्पल मस्टर्ड सीड्स, मस्टर्ड ऑइल मध्ये जो वास येतो तो कशामुळे आहे, तो त्या सल्फर ग्लायकोसाइड्स मुळे आहे. So we have here that amino glycosides, these are made up of the sugars. So one sugar is attached to sugar म्हणजे monosaccharide, त्याला sugar दुसरी sugar attached आहे, त्याला तिसरी sugar attached आहे. So it can be made up of n number of sugars. Say important compounds, streptomycin, okay, gentamicin. Sage your molecules can be ending the name with mycin or it can be ending the name with mycin. जर mycin MYCIN ने end होत असेल आणि तो अमायनो ग्लायकोसाइड असेल, so those are obtained from streptomycin species. Okay, and if their name is ending with MICIN, then those are made up of micromonospora species. Okay, so we have here two different gentamicin actually म्हणतात, gentamicin, streptomycin. So the source is different. Okay, so we have this amino glycosides. आता शब्द अमायनो का वापरला आहे, तर काय होतं, से I will give you the example of the simple sugar, that is our glucose. ग्लुकोज मध्ये काय आहे, इकडे OH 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 आणि इकडे CH2OH, 6 कार्बन आहे आणि OH ग्रुप आहे, 6 OH ग्रुप आहे, म्हणजे 6 ऑक्सिजन आहे. So this will be glucose. आता ग्लुकोजचा मीन मला त्याला अमायनो शुगर करायचा आहे. One of the OH group will be converted or will be replaced by NH2. मग आता हा झाला ग्लुकोजचा अमाइन, ग्लुकोसामिन किंवा अमायनो शुगर. मग आता इथे वन ऑफ द शुगर हॅज टू बी अमायनो शुगर. प्रत्येक वेळेस एखादी शुगर जी असते ती अमायनो शुगर असतेच असते. मग माझ्याकडे जे अमायनो ग्लायकोसाइड असतील त्याचं मला स्ट्रक्चर बघायचं. स्ट्रक्चर बघितलं तर स्ट्रक्चर ह्याच प्रकारचे दिसतील, शुगर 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 दिसतील. स्ट्रक्चर लक्षात ठेवणं अवघड राहील. त्यावेळेस फक्त काय करायचं की त्या शुगरची नावं काय आहेत तेवढं बघायचं. फॉर एक्झाम्पल स्ट्रेप्टोमायसिन, स्ट्रेप्टोमायसिन मध्ये शुगर्सची नावं आहेत, से एन मिथाइल ग्लुकोसामिन, स्ट्रेप्टोस आणि दुसरं कुठलं आहे स्टेप्टिडिन. स्टेप्टिडिन इज नॉट अ शुगर. Streptidin is a cyclohexane molecule on which guanidine residues are present. Okay, so we have the guanidine. आता guanidine काय आहे हे तुम्हाला माहित आहे. So that will be streptomycin, gentamicin, neomycin. All these molecules are amino glycosides. Next we have आपण कुठले कुठले झाले, beta-lactam antibiotics, tetracyclic and tetracyclines, amino glycosides, macronide antibiotics. Then we have another one, say for example
rifampicin, ज्याला आपण which belongs to class of ansamycin. Now this is anti-tubercular antibiotic. आपण rifampicin साध्या बॅक्टेरियाच्या ट्रीटमेंटला वापरत नाही. So we are using it for treatment of mycobacteria, tubercle and mycobacteria lepri. Lepri करता नाही वापरत, but you have ansamycin. What is the meaning of ansa? Ansa चा अर्थ होतो hand. Okay, handle. आता इथे काय आहे अँसामायसिन मध्ये तुम्हाला एक रिंग सिस्टम मिळते. ओके, किंवा असं कुठेतरी रिंग सिस्टम आहे इथे, आणि त्या रिंग सिस्टमचे नॉन नेबरिंग कार्बन्स, इकडचा कार्बन आणि इकडचा कार्बन जे एकमेकांच्या जवळ नाही, दिस नॉन नेबरिंग कार्बन्स आर जॉइंड बाय अ हँडल. Hence this handle said it will be ANSA. ANSA चा दुसरा अर्थ होतो non neighboring also. So non neighboring carbons are joined by some carbon chain. So that will be termed as ansamycin. Okay, so it's a basket kind of thing where basket is made up of, they say, the aromatic ring system, and the handle is made up of many carbons. For example, rifampicin, if you look at the structure of rifampicin, you will find that rifampicin has this naphthalene kind of, or say, naphthalene kind of ring system, and it has the non-neighboring carbons. These will be joined by, say, it is a carbon, जवळपास 13 carbon chain आहे, and here you get formation of something. Am I making mistake? So such kind of पुढे तुम्ही स्ट्रक्चर बघा, मी पूर्ण हे काढत नाही, but what I want to say here is that there will be always substitutions here and here. What is I want to say is that this is the aromatic ring system, and on this aromatic ring system a big carbon chain is there which is forming a structure such as basket with a handle. So that is ansamycins. Okay, rifampicin belongs to the class of ansamycin. याला आपण जरी तो मोठा असला तरी त्याला मॅक्रोलिड म्हणणार नाही, कारण ह्याच्यात lactone system nahi. So rifampicin, this belongs to class of ansamycin. So ansamycins are anti-tubercular antibiotics. Okay. Then we have the class of, say, it is antifungal antibiotic. Okay. Now say antifungal antibiotic chemical class is polyene. त्याचा तो pharmacological class झाला, but polyene. आता जर polyene antibiotic, for example amphotericin. Okay, जर आपण amphotericin बघितला, polyene antibiotic आहे, नावावरूनच कळतं आहे की it contains many carbons. Okay. मग ते many carbons म्हणजे किती carbons आहेत? तर जर आपण polyene antibiotic चं स्ट्रक्चर बघितलं, so it contains 7 carbons which are conjugated. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि इकडे 7. आणि मग इकडे it has again, if you see further the structure, this structure अगदी accurate काढत नाहीये, just to give you the idea, I am writing this structure. Say you have here the formation of internal ether something, and here you have presence of OH groups. आता जर इकडे कुठेतरी मला शुगर रिलेटेड ड्रॉइंग आहे, डेसोसामिन एक्सेट्रा. मी एक्झॅक्ट स्ट्रक्चर काढलेलं नाही. What I am trying to say here is that it contains many double bonds. It contains 7 double bonds, that is for sure. Polyene नावामध्येच आहे की खूप जास्त डबल बॉन्ड. किती जास्त? तर 7 डबल बॉन्ड्स आहेत. They are conjugated. एकांतरित आहे, एकानंतर एक. वरचा जो ग्रुप आहे, वरती तुम्हाला OH ग्रुप्स मिळतात. ओके, वरती तुम्हाला आता मी 2-3च काढले. यू हॅव OH ग्रुप्स. जर टोटल मॉलिक्यूल बघितला तर हा मॉलिक्यूल निम्मा पोर्शन जो आहे, खालचा पोर्शन जो आहे, आम्ही आता खाली काढला म्हणून तुम्ही वरती काढू शकता. निम्मा पोर्शन जो आहे हा आहे लिपोफिलिक. ओके, हा पोर्शन आहे लिपोफिलिक, आणि वरचा पोर्शन आहे हायड्रोफिलिक, कारण वरती OH ग्रुप्स आहेत आणि खाली खूप डबल बॉन्ड्स आहेत. म्हणजे टोटल स्ट्रक्चर, टोटल फिजिकोकेमिकल प्रॉपर्टी ऑफ दिस मॉलिक्यूल बिकम्स
amphoteric. Okay, it has a water solubility, water loving property also, and it has a lipid loving, oil loving property, water hitting property also. So amphoteric in nature. So we have here the name of the molecule is amphotericin. Okay, so this compound, this chemical class is amphotericin, which belongs to polyin antibiotic. आता जर ह्याच पॉलिइन अँटीबायोटिक मध्ये जिथे मी 7 डबल बॉन्ड्स काढले होते, ओके, ह्याच मध्ये जर तुम्ही इथला डबल बॉन्ड काढून टाकला, बाकीचं स्ट्रक्चर एक्झॅक्टली सेम आहे, त्या मॉलिक्यूलचं नाव होतं निस्टॅटिन. पण निस्टॅटिनची ऍक्टिव्हिटी ही अँफोटेरिसिन पेक्षा कमी आहे. ओके, कारण याच्यात 7 इकडे कॉन्जुगेटेड डबल बॉन्ड किती झाले, इकडे 2 आणि इकडे 4, सलग टोटल 6 आहेत, पण ते सलग नाही. मग सलग अँफोटेरिसिन मध्ये 7 डबल बॉन्ड्स कॉन्जुगेटेड सलग होते. आता इथे 2 वेगळे आहेत आणि 4 वेगळ्या ठिकाणी आहेत. सो द ऍक्शन ऑफ निस्टॅटिन इज लेस दॅन अँफोटेरिसिन. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरेही मॉलिक्युल्स मिळू शकतात. फॉर एक्झाम्पल हामायसिन, HAMYCIN, हामायसिन, फिलिपिन, ओके, निस्टॅटिन, amphotericin. These are all polyene antibiotics. जर आपण आता अँटी फंगल अँटीबायोटिक बघतोच आहोत, तर यू हॅव हिअर द कंपाऊंड ग्लिसिओफल्विन. ओके, जर ग्लिसिओफल्विनचं स्ट्रक्चर तुम्ही बघितलं, सो ग्लिसिओफल्विन स्ट्रक्चर यू विल फाइंड दॅट इट इज something like this. It has a spirocarbon. Okay, here you have a spirocarbon. You have glisiopulvin furan ring system आणि इकडे बरेच काही substitution आहे, but I want to talk about this spirocarbon. This spirocarbon glisiopulvin, it is important. जसं आपण spironol lactone मध्ये spirocarbon, glisiopulvin मध्ये हा spirocarbon आहे. It is a benzofuran derivative. Okay, so what we have here, benzene fused to furan system, 5-member ring system, and इथे spiral carbon होतो. Benzofuran moiety is there, so that is glisiopulvin. याच्या व्यतिरिक्त caspofungin, econacandins, these are new antibiotics which are used as antifungal. Okay, so you can, then we have lincomycins. Okay, we have lincomycins. So there are only 2 compounds in this class, lincomycin itself and another one clindamycin. हे मॉलिक्यूल आपण त्याची टॉक्सिसिटी असल्यामुळे ते जास्त टॉपिकली वापरले जातात. Then we have polypeptide antibiotics. नावावरूनच कळतंय polypeptide, which are made up of numerous amino acids. आणि हे polypeptide antibiotics, their action is very good, but we cannot take them by oral route because they will be digested, they will be degraded in the acid of stomach. So polypeptide antibiotics हे जे आपण mostly आपण topically वापरतो. Okay, in that we may have neomycin, we may have bacitracin, various vancomycin. All these molecules belong to the polypeptide antibiotics. This is what the chemistry of the molecules related to antibiotics. Okay, आता याच्या नंतर त्यांचे मोड ऑफ ऍक्शन काय आहे, त्यांचा SAR काय आहे, तर असे वेगवेगळे क्वेश्चन्स येऊ शकतात. आपण काही क्वेश्चन्स बघूया. द क्वेश्चन विच वी आर टॉकिंग अबाउट. तर आता जर एक क्वेश्चन करायचा मला, तर किती अभ्यास असतो ते तुम्ही बघू शकता. We have here erythromycin belongs to class of. Chemical name of amoxicillin is amoxicillin, ampicillin, उसी का बोलो आप. अगर आपको amoxicillin का स्ट्रक्चर पता होगा तो immediately you will be able to correlate. I will just give you the hint. Ampicillin and amoxicillin are related to each other. Amoxicillin is para-hydroxy derivative of ampicillin. Ampicillin and amoxicillin, it's a para-hydroxy, so the question of beta hydroxy goes out of question. I told you alpha carboxy group. जर पेनिसिलिन वरती अल्फा कार्बोक्सी ग्रुप लावला तर मी तुम्हाला बोलताना सांगितलं होतं that will be carbenicillin. That is also out of question. Then I told you that para-hydroxy
आणि दुसरा forget anything about, I told you that it will be 6 amino penicillinic acid. So 6 amino penicillinic acid is available only in one option, that is number A. 6 in bracket D amino parahydroxyphenyl acetamido penicillinic acid. बाकी सगळं दोघांमध्ये सेम आहे, फक्त एकामध्ये 4 पोझिशन आहे, दुसऱ्यामध्ये 6 आहे. So I gave you the information that these are 6 amino penicillinic acid. प्रश्न सोडवायचा म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळेस सगळं माहितच असायला पाहिजे अशी गरज नसते. जे माहित आहे त्याचा वापर करा. So amoxicillin is 6 amino penicillinic acid. Next one is penicillinase resistance. आता हा थोडासा कोलॉजी नाही, पण मी म्हणेल की then further penicillins, when we look at pharmacokinetics, some penicillins are acid unstable. So acid labile. Some penicillins we change them semisynthetically to convert them to acid stable. So there are acid stable penicillin. For example, ampicillin is acid stable penicillin. Amoxicillin is acid stable penicillin. Then penicillin is degraded by enzyme beta-lactamase and penicillinase. So beta-lactam ring open केली जाते beta-lactamase enzyme ने. आता तुम्हाला माहित आहे beta-lactam ring म्हणजे lactam म्हणजे amide. Amide can undergo hydrolysis. That hydrolysis will be catalyzed by enzyme beta-lactamase. मग तो beta-lactamase हा मायक्रो ऑर्गॅनिझमच प्रोड्यूस करतात, आपण प्रोड्यूस करत नाही. पण ज्याच्या अगेन्स्ट वापरतो आहोत तो मायक्रो ऑर्गॅनिझम काही मूर्ख नाहीये, तो स्वतः त्या अँटीबायोटिकच्या विरुद्ध काम करायचा प्रयत्न करेल. पेनिसिलिन साठी मायक्रो ऑर्गॅनिझम्स beta-lactamase हा एन्झाइम तयार करतात आणि तो beta-lactam रिंग ओपन करतो. का ओपन करतो? तर त्याचा हायड्रोलिसिस होऊन तुम्हाला ऍसिड आणि अमाइन मिळतात. ओके, सो वी वॉन्ट beta-lactamase resistant penicillin. मग beta-lactamase resistant penicillin तुमचा penicillin resistant is you have methicillin. Okay, ampicillin, amoxicillin हे acid stable आहेत, penicillin resistant नाही. penicillin V, penicillin G हे originally obtained होतात. जसं benzyl penicillin is penicillin G, phenoxymethyl penicillin is penicillin V. These are not resistant to acid, they are not resistant to penicillinase. म्हणून आपण या मायक्रोऑर्गॅनिझम पासून मिळवलेल्या कंपाऊंडचं डेरिव्हेटिव्ह तयार करतो, त्याला आपण सेमीसिंथेटिक अँटीबायोटिक्स म्हणतो. मेथिसिलिन इज पेनिसिलिनेज रेजिस्टंट पेनिसिलिन. जर तसं लक्षात नसेल राहील तर MRSA. ओके, मेथिसिलिन रेजिस्टंट स्टॅफिलोकोकस ऑरियस. स्टॅफिलोकोकस ऑरियस हा सगळ्यात जास्त बीटा-लॅक्टमेज प्रोड्यूस करतो. मग आणि मेथिसिलिनला जर रेजिस्टंट असेल कुठला बॅक्टेरिया तर त्याला दुसऱ्या कुठल्याच पेनिसिलिनने तो त्याला किल करता येणार नाही, म्हणून MRSA शब्द वापरला जातो. मग त्याच्यावरनं मेथिसिलिन रेजिस्टंट स्टॅफिलोकोकस ऑरियस हा शब्द येतो. ओके, मग त्याच्या पुढचं यू हॅव प्लेंटी ऑफ स्ट्रक्चर, प्लेंटी ऑफ क्वेश्चन्स. फॉर एक्झाम्पल नाव नेक्स्ट वन, beta-lactamase inhibitor clavulanic acid is काय असं विचारलेलं आहे. बरोबर, यू हॅव हिअर द वर्ड delta is there. Okay, so you have delta 2 carbapenem, cfan, oxopenam and so on and so on. So which one is beta-clavulanic acid? मी ऑलरेडी सांगितलंय तुम्हाला की clavulanic acid is the oxopenam derivative. This molecule doesn't have amino group at a 6th position. Clavulanic acid मध्ये 6th amino position नाही. So we have here oxopenam. पुढचाच प्रश्न आहे, clavulanic acid has which ring system? Okay, clavulanic acid has beta-lactam ring system fused to what? म्हणजे अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला कुठल्याही पेनिसिलिन करता वापरले जाऊ शकतात. ओके, सो बीटा-लॅक्टम इथे काय आहे? बीटा-लॅक्टम अँड आय ऑलरेडी टोल्ड यू दॅट इट विल बी ऑक्साझोलिडिन सिस्टम, कारण इन्स्टेड ऑफ S वी आर युझिंग ऑक्सो, वी आर युझिंग ऑक्सिजन, आणि ऑक्सिजन नाव असलेला फक्त एकच रिंग सिस्टम आहे इथे. जरी तुम्ही विसरलात काय आहे म्हणून, नाव काय आहे, तरी सुद्धा तुम्ही उत्तर देऊ शकता, कारण एवढं माहित आहे की सल्फर इज रिप्लेस्ड बाय ऑक्सिजन. Then we have azithromycin.
मग ते काय काय त्याचं बेनिफिट्स काय आहे, स्ट्रक्चरचं रिलेटेड आहे का किंवा त्याच्या फार्माकोलॉजीशी रिलेटेड आहे, फार्माकोकायनेटिक्सशी रिलेटेड आहे. द क्वेश्चन हिअर इज azithromycin which is a nitrogen derivative higher 15 member ring system macronid antibiotic. It is सगळे इरिथ्रोमायसिन जे आहेत वी आर टेकिंग ऍज अ एंटरिक कोटेड टॅबलेट, कारण ते स्टमक मध्ये त्यांचं सुद्धा हायड्रोलिसिस होतं. लॅक्टोन आहे म्हणजे इस्टर आहे म्हणजे त्यांचं हायड्रोलिसिस होणार आणि त्याच्यामुळे इरॅटिक ऍब्सॉर्प्शन त्याचं मिळतं. मग ते आणि आपल्याला ते एंटरिक कोटेड टॅबलेट म्हणून घ्यावे लागतात, मग आणि वारंवार घ्यावे लागतात. मग त्याच्यासाठी आपण डेरिव्हेटिव्ह तयार केला azithromycin. आता या azithromycinचा azithromycinचं स्ट्रक्चरशी रिलेटेड असतील. पेनिट्रेट्स इनटू मोस्ट टिश्यूज, रिलीव्ह्ड व्हेरी स्लोली, नाही होऊ शकत. इज अ पोटेंट अँटीबायोटिक, इज वेल टॉलरेटेड इन द GI ट्रॅक्ट, होऊ शकतो. पण इज इट अ व्हेरी पोटेंट, तो बघावा लागेल. इज युजली प्रेझेंटेड इन सस्टेन रिलीज डोसेज फॉर्म. आता इथे काय आहे, इज क्लिनिकली ऍडमिनिस्टर्ड वन्स डेली as compared to erythromycin administered, okay, for every 6 hours, because azithromycin it is a but not well tolerated. It will be has methylated nitrogen in its lactone ring and renders is much more potent than erythromycin. That will be the answer. आता डेमिक्लोसायक्लिन, टेट्रासायक्लिन. आता टेट्रासायक्लिन आणि क्लोर टेट्रासायक्लिन मध्ये फरक काय आहे हा बघायचा आहे. की डेमिक्लोसायक्लिन, डी काढून टाकला, मिथाइल ग्रुप, डेमिक्लोसायक्लिन अँड क्लोर टेट्रासायक्लिन याच्यामध्ये फरक काय आहे. तर फरक फक्त हाच होऊ शकेल की ज्याच्यामध्ये मिथाइल ग्रुप काढून टाकलेला आहे. सो यू हॅव हिअर डेमिक्लोसायक्लिन, रिमूव्हल ऑफ मिथाइल ग्रुप. So we can go on and on and on for all kinds of questions. Okay, so if you see here, the questions asked for antibiotics are related to their chemical class, related to their semisynthetic derivative. What is the purpose of synthesizing or converting the naturally occurring antibiotic into semisynthetic derivative? कशासाठी आपण करतो आहोत ते. मग ते तुम्ही स्टॅबिलिटी वाढवण्याकरता करत आहात की पेनिट्रेशन वाढवण्याकरता करत आहात की पोटेन्सी वाढवण्याकरता करत आहात. तर हे वेगवेगळे त्यांचे रिझन्स आहेत. ते रिझन्स आपल्याला बघायला पाहिजेत की, आणि मग कुठल्या पद्धतीने केलेलं आहे तेही तिथे बघायला हवं. आणि लास्टली मोड ऑफ ऍक्शन ऑफ ऑल दीज अँटीबायोटिक्स, की पेनिसिलिन इनहिबिट्स सेल वॉल सिंथेसिस, बट इन व्हॉट वे. Bacitracin inhibits cell wall synthesis, but in what way? Vancomycin inhibits cell wall synthesis, but in what way? Okay. Streptomycin, tetracycline inhibits protein synthesis, but everyone differs in the exact mode of action. Molecular level ला वेगवेगळी mode of action होते, तर ती सुद्धा बघायला पाहिजे. Okay, so these are the different ways you will have to study antibiotic chapter. मोठा चॅप्टर आहे, महत्वाचा आहे. From every point of view, केमिस्ट्री, कोलॉजी सगळ्याच बाबतीत हा महत्वाचा आहे. त्याला दुर्लक्ष करू नका. कमीत कमी जे क्वेश्चन्स पूर्वी विचारलेले आहेत त्याच्याशी रिलेटेड इन्फॉर्मेशन गॅदर करा, तेवढं तरी कमीत कमी वाचा.